ऐकलत का? मधुराज रेसिपीला सबस्क्राइब करताना घंटी पण वाजवा, म्हणजे जेव्हा माझ्या रेसिपीज ऑनलाइन येतील तेव्हा तुमच्या फोनची ही घंटी वाजेल. टिंग टिंग. नमस्कार, मी मधुरा. मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण वांग्याचं भरीत कसं बनवायचं ते बघतोय. जळगाव पद्धतीने कसं बनवायचं ते बघतोय. माझी भावाची बायको खानदेशातली आहे. ती आत्ता तिकडे गेली होती भुसावळला आणि येताना तिने माझ्यासाठी हे एवढं मस्त वांगं आणलेलं आहे. आणि वांगं आता मला मिळालं आहे ऑल द वे फ्रॉम जळगाव. तर मग म्हणलं चला रेसिपी पण झालीच पाहिजे. आता हे स्पेशल वांगं येतं. हे फक्त त्या भागात मिळतं, खानदेश भागात. हे नसेल तर हिरवं वांगं मिळतं भरताचं छोटं आपल्या इथे, ते वापरलं तरी चालेल. पण माझ्याकडे आहे त्यामुळे मी हेच वापरते. तर आता हे वांगं आपण तेल लावून व्यवस्थित कोट करून घेऊयात. सगळ्या बाजूला तेल लावायचं, म्हणजे वरचं जे याचं साल आहे ते व्यवस्थित निघून येतं आणि वांगंही छान भाजलं जातं. आणि त्याचबरोबर माझ्याकडे इथे काही हिरव्या मिरच्या आहेत. 3-4 हिरव्या मिरच्या घ्यायच्या. याही मी कोट करून घेते तेल लावून. आणि त्याचबरोबर लसूण भाजून घेतलाच पाहिजे असं काही नाही, पण मी भाजून घेते. कच्चा लसूण वापरला तरी चालेल. आता लसूण, मिरची आणि वांगं छान याला तेल लावून झालं की सुरी घ्यायची आणि सुरीने आपण याला असे वांग्याला सगळ्या बाजूने छेद देऊन घेऊयात. म्हणजे जेव्हा ते भाजतो तेव्हा ती हीट जी आहे ती पूर्ण आतपर्यंत जाते आणि भरीत आतपर्यंत छान शिजून निघतं. त्यामुळे हे असं चिरा देऊन घ्यायचं. त्याचबरोबर नंतर साल काढायलाही सोपं पडतं. परफेक्ट. आता हे वांगं तुम्ही गॅसवर असंच नेहमी भरताचं वांगं भाजतो त्या पद्धतीने भाजून घेऊ शकता. पण त्या प्रोसेसमध्ये आपल्याला तिथे उभं राहावं लागतं, वाट बघावी लागते. म्हणून मी आज ओव्हनमध्ये रोस्ट करून घेते. मिरच्या, लसूण आणि वांगं एकाच वेळेस रोस्ट होऊन निघतात. वेगळं वेगळं करायची गरज नाही आहे. 180 डिग्री सेल्सिअसवर साधारण एक 20 ते 25 मिनिट लागतात. 10 मिनिट झाले की मी ट्रे बाहेर काढते, टर्न करते वांगं आणि परत आणखी एक 10-15 मिनिट भाजून घेते. तर इथे हे 10 मिनिट मी व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे. आता ट्रे बाहेर काढायचं. आणि आता हे जर लसूण आणि मिरची बघितली तर ही व्यवस्थित भाजून झाली आहे. तर हे आता आपण काढून घेऊयात. मिरची आणि लसूण काढून झालं की हे वांगं आहे हे परत पलटी करायचं. ही बाजू बघा तुम्ही भाजली गेली ऑलमोस्ट. आता हे पलटी करून परत ओव्हनला मी 180 डिग्री सेल्सिअसवर आणखी एक 10 ते 15 मिनिट भाजून घेते. मधुराज रेसिपी मसाले कॉन्टेस्टमध्ये भाग घेण्यासाठी अमेझॉनवरून मसाले ऑर्डर करा. मसाले कसे ऑर्डर करायचे आणि कुठून ऑर्डर करायच्या दोन्हीही लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेत. मसाले ऑर्डर केल्यावर ऑर्डर नंबर कमेंटमध्ये कळवा किंवा मग madhurasrecipe@gmail.com वर पाठवा. 3 लकी विनर्स निवडण्यात येतील आणि त्यांना मधुराज रेसिपीचं पुस्तक, एक सिक्रेट भेटवस्तू आणि सिक्रेट मसाला पाठवण्यात येईल. आता पारंपरिक पद्धतीमध्ये करतात तेव्हा हे भाजलेली मिरची आणि लसूण भाजत नाही, पण मी भाजून घेतला. खलबत्त्यामध्ये घालून ठेचून घेतात. एक विशिष्ट प्रकारचा लाकडी खलबत्ता येतो, त्यामध्ये भरीत जे झालं आहे, वांगं जे भाजून झालं आहे ते पण ठेचून घेतात आणि त्याचबरोबर हा खरडाही करून घेतात, ठेचाही करून घेतात. पण माझ्याकडे तो नाही आहे, म्हणून मग मी हे मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेणार आहे. रेग्युलर तुमच्याकडे लोखंडी किंवा मेटलचा खलबत्ता असेल तर तोही चालेल. आता हे मी ओबडधोबड फक्त मिक्सरला एकदा-दोनदा फिरवून घेते. इथे भरीत मी हे 180 डिग्री सेल्सिअसवर 180 डिग्री सेल्सिअसवर बरोबर एक 25 मिनिट बेक करून घेतलं आणि येस, व्यवस्थित परफेक्ट असं बेक झालं आहे. थंडही झालं आहे थोडंसं. आता याचं हे जे वरचं कव्हर आहे हे काढून घ्यायचं. हे छान असं शिजलं असेल तर तुम्ही बघू शकता याची स्किन पटकन निघते. मस्त, किती सहजतेने निघते तुम्ही बघू शकता. आता हे जे तेल असतं ते शक्यतो रेसिपीमध्ये वापरायचं. हे खाली जे तुम्ही तेल बघताय, वांग्याला तेल सुटतं कारण त्याचा चव खूप छान उतरते भरीतमध्ये. मेन जी चव असते
ती ह्या वांग्याची असते, त्यामुळे मी तरी शक्यतो नाही टाकून देत. मस्त. ट्रॅडिशनली त्यांच्याकडे लाकडी खलबत्ता असतो, त्यामध्ये हे मॅश करून घेतात, पण माझ्याकडे नाही आहे आणि हे तेलही मला वाया घालवायचं नाही आहे, त्यामुळे याच ट्रेमध्ये मी हे व्यवस्थित असं मॅश करून घेते. परफेक्ट. मस्तपैकी असं मॅश करून झालेलं आहे. आता यामध्ये हे जे लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट आपण करून घेतली आहे ही घालायची चवीपुरती. कितपत तुम्हाला तिखट हवं आहे त्या अंदाजाने आणि मिक्स करून घेऊयात. वांग मस्त मॅश करून झालंय. आता फोडणी घालूयात. तर फोडणीसाठी कढईमध्ये चमचाभर तेल गरम केलेलं आहे. यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची. फोडणी खमंग बसली पाहिजे. अर्धा चमचा जिरं, एक चिमूटभर हिंग. वांग पचायला जड असतं, हिंगामुळे ते पचायला मदत होते. त्यानंतर कढीपत्ता, शेंगदाणे आणि खोबऱ्याचे काप, सुक्या खोबऱ्याचे काप. आता हे मिक्स करून एखाद मिनिटभर परतून घेऊयात, हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत शेंगदाणे आणि खोबऱ्याला. हे हलकंसं परतून झालं, रंग यायला सुरुवात झाली खोबरं आणि शेंगदाण्याला, की बारीक चिरलेला कांदा घालायचा आणि कांदा हलकासा मऊ होईपर्यंत परतून घेऊया. कांदा छान असा परतत आला की यामध्ये हळद घालूयात, एक अर्धा चमचा किंवा पाव चमचा. मिक्स करायचं. त्यानंतर पातीचा कांदा, याचा चव किंवा फ्लेवर खूप छान उतरतो या भरीतमध्ये, त्यामुळे हे हवंच. मिक्स करून घेऊया आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून झालं की यामध्ये आपण हे मॅश केलेलं वांग घालूयात त्याच्यात तेलासकट. त्याचबरोबर इथे माझ्याकडे खानदेशी काळा मसाला आहे. मी नागपूरला गेले होते तेव्हा येताना घेऊन आले होते. मीठ घालूयात चवीपुरतं. मिक्स करूया. मसाल्यांचा खूप कमीत कमी वापर होतो या रेसिपीमध्ये. मसाल्यांमुळे आठवलं, मधुराज रेसिपीचे मसाले ॲमेझॉनवर आहेत, लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेत आणि ॲमेझॉनवरून ऑर्डर कसे करायचे त्याचीही लिंक खाली दिलेली आहे. हे व्यवस्थित असं मिक्स करून झालं. आहा, खूप सुंदर सुवास, खूप सुंदर येतोय, रंगही खूप छान आलाय भरताना. आता झाकण ठेवायचं आणि मस्त एक 7-8 मिनिट वाफवून घ्यायचं लो हीटवर. मस्त एक 7-8 मिनिट छानपैकी वाफवून घेतलंय. कुठलाही पदार्थ वाफवून घेतला की त्याचे जे मसाल्यांचा फ्लेवर असतो किंवा त्या पदार्थाचा अंगचा फ्लेवर असतो तो खूप छान रिलीज होते, त्याची चव खूप छान उतरते. आहा, मस्त. तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये शेंगदाण्याचा कूट वापरू शकता, पण मला आवडत नाही म्हणून मी घालत नाही, पण एनिवेज तुम्ही घालू शकता. आहा, मस्त झणझणीत आणि आहा मस्त, खूप छान असा सुवास येतोय. आता हे जे जळगावमध्ये खातात भरीत तेव्हा पार्टी होते, भरीत पार्टी स्पेसिफिकली असते तिथे, तर पुरीबरोबर सर्व करतात. पण पुरी नसेल करायची, पुरीबरोबर नसेल खायचं तर भाकरीबरोबरही खाऊ शकता, कळणाच्या भाकरीबरोबर किंवा मग मऊ भाताबरोबर. मला पर्सनली मऊ भाताबरोबर प्रचंड आवडतं, खूप छान लागतं मऊ भाताबरोबर. सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करताना बेल आयकॉनही क्लिक करा, म्हणजे या रेसिपीज ज्या अपलोड करत असते त्या तुम्हाला समजतील. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.